नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक इन द वर्ल्ड ऑफ आयुर्वेदा मराठी. जे आपण फर्स्ट व्हिडिओमध्ये केलं तेच आता सेकंड व्हिडिओमध्ये सेकंड पेपरसाठी सुद्धा सेम करायचंय. ब्ल्यूप्रिंट अनालिसिस करायचं आहे आणि चॅप्टर वाईज युनिव्हर्सिटीने काय आपल्याकडून अपेक्षा केली ते आपल्याला पाहायचंय. त्याचनुसार आपल्याला त्या चॅप्टरचं प्रिपरेशन करायचं आहे. आपला व्हिडिओ चालू करण्याआधी एक गोष्ट सांगायची, खूप मुलं विचारताय की एमसीक्यू प्रॅक्टिस कुठे करू सर, कारण आता पेपर जवळ येतोय आणि 80 मार्काचा पेपर आहे, 20 मार्काचा एमसीक्यू आहे. सर जर एमसीक्यू व्यवस्थित नाही आले 15च्या आसपास तर फेल होण्याचे चान्सेस जास्त आहे. त्यामुळेच आपण एमसीक्यू प्रॅक्टिस चालू केलेली आहे पूर्णपणे निशुल्क. डायरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप लिंक तुम्ही जॉईन करा व्हॉट्सअप चॅनलची. तिथे जाऊन तुम्ही डेली एमसीक्यू प्रॅक्टिस करू शकता. आम्ही डेली एमसीक्यू टाकत आहोत. आदल्या दिवशी आम्ही टार्गेट देत आहोत, त्या टार्गेटवरती दुसऱ्या दिवशी एमसीक्यू खूप सारे टाकतोय आणि 2000 पेक्षा जास्त मुलं ऑलरेडी तिथे प्रॅक्टिस करताय. तुम्ही सुद्धा जॉईन करू शकता आणि एकदम निशुल्क आहे, त्याच्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. डायरेक्टली जाऊन तुम्ही रिकाम्या वेळेमध्ये लेक्चरमध्ये कुठेही त्याची प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे, येऊया आपल्या टॉपिककडे. टॉपिक काय आहे? पेपर 2 चं पूर्णपणे ब्ल्यूप्रिंट अनालिसिस, त्याचबरोबर चॅप्टर वाईज काय काय आपल्याला आउटपुट पाहिजे आहे. ब्ल्यूप्रिंट पाहून घेऊया. सर्वात प्रथम पहिला एसीक्यू कशा येणार आहे सर? धातू, रस, रक्त, त्याचबरोबर मांस आणि मेद. इथं मांस मिसिंग झाले चुकून. मांस आणि मेद, रस, रक्त, मांस, मेद, चार पहिले धातू. आणि धातू हा इंट्रोडक्टरी चॅप्टर आहे, याच्यामधून कोणताही एक एसीक्यू येऊन जाईल. त्यानंतर या धातूंमध्ये काय करायचं नेमकं हे तुम्हाला मी सांगेल या व्हिडिओमध्ये. अस्थि, मज्जा, शुक्र, ओज, आश्रय, आश्रय भाव या दुसरा आपल्याला याच्यातून पाहायला मिळेल. उरलेले 4 धातू ओज आणि आश्रय आश्रय. त्याच्यानंतर उपधातू, मल यावरती आपल्याला तिसरा एसीक्यू पाहायला मिळणार आहे. उपधातू किंवा मल. जर उपधातूवरती एसीक्यू आला, मलावरती एलिक्यू येणार. इथे मलावरती एसीक्यू आला तर उपधातूवरती एलिक्यू पडू शकतो. इंद्रिय, मानस, आत्मा, निद्रा, स्वप्न या चौघापैकी एकावर आपल्याला पाहायला मिळणार आहे एसएक्यू. तुम्हाला निद्रेचे प्रकार, स्वप्नाचे प्रकार, मन आहे, इंद्रिय आहे यावरती एमसीक्यू पडतात. त्याचबरोबर आपल्याला या चौथ्या एसीक्यू मध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. कळालं? 4 एसीक्यू कशा प्रकारे पडणार आहेत आपल्याकडे? 4 एसीक्यू. पहिला धातू, रस, रक्त, मांस, मेद आणि दुसरा उरलेले 4 धातू प्लस आश्रय आश्रय भाव, उपधातू आणि मल दोन्हीपैकी एकावर. चौथा एसीक्यू इंद्रिय, मन, आत्मा, निद्रा आणि स्वप्न याच्यावर पडणार आहे. पाचवा हिमोपोएटिक सिस्टम. हिमोपोएटिक सिस्टम ऑल अबाउट ब्लड. त्यानंतर इम्युनिटी आणि सीव्हीएस या तिन्हीपैकी एकावर आपल्याला एसीक्यू पाहायला मिळणार आहे. खूप जास्त कंटेंट आहे याच्यामध्ये आणि पेपरमध्ये येण्यासारखे पण खूप जास्त क्वेश्चन्स आहेत. मसल्स फिजिओलॉजी, त्याचबरोबर ॲडिपोज टिश्यू. मसल फिजिओलॉजीमध्ये 3 मसल आपल्या करायचे आहेत. ॲडिपोज टिश्यू याच व्हिडिओमध्ये कंटेंट दिले, त्याच्यामध्ये काय करायचंय या दोन्हीपैकी एक आपला 6वा एसीक्यू पडणार. 7वा एसीक्यू रिप्रोडक्शन किंवा स्पेशल सेन्सेस या दोन्हीपैकी एका चॅप्टरवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि सर्वात शेवटचा रिनल सिस्टम, एक्सक्रिटरी सिस्टम वरती आपला फिक्स एसीक्यू पाहायला मिळणार आहे. हे झाले एसीक्यूज. एलिक्यू मध्ये पहिल्या 4 धातूंवरून एक एलिक्यू येणार, दुसऱ्या 4 धातूंवरून एक एलिक्यू येणार. त्याच्यानंतर उपधातू, मल, इंद्रिय, मन याच्यावरती येणार. आणि चौथा मॉडर्नचा आहे होमिओपॅथिक सिस्टम आणि इम्युनिटी आणि सीव्हीएस कार्डिओव्हास्क्युलर सिस्टम या तिन्ही मधून एकावरती पडू शकतो. कार्डियक सायकल, त्याचबरोबर इम्युनिटीवर आलं तर क्लासिफिकेशन, होमिओपॅथिक मध्ये तर खूप सारं कंटेंट आहे. इरिथ्रोपोइसिस आहे, आरबीसी फॉर्मेशन आहे, खूप सारं कंटेंट आहे होमिओपॅथिक मध्ये. कळलं? 3 एलिक्यू तुम्हाला या पेपरमध्ये आयुर्वेद पार्टचे भेटणार आहेत. 3 एलिक्यू आयुर्वेद पार्ट आणि फक्त एक एलिक्यू आपल्याला मॉडर्नचा भेटणार आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर एसीक्यू पाहायला गेले तर 4 एसीक्यू आपल्याला मॉडर्नचे भेटत आहे आणि 4 एसीक्यू आपल्याला आयुर्वेदचे भेटत आहेत. आपल्या पेपर 1 मध्ये थोडासा वेगळा सिनारिओ पाहायला भेटलेला होता, परंतु इथे सुद्धा आयुर्वेद पार्टचाच आपल्याला जास्त पार्ट पाहायला मिळतो. ऑलमोस्ट 60 मार्क्स आयुर्वेद पार्ट आणि 40 मार्क्स मॉडर्न पार्ट्स अशा प्रकारचं वेटेज तुम्हाला याच्यावरती एनसीआयझमने त्याच्या ब्ल्यूप्रिंट मध्ये दिलेलं आहे. सिलेबस कॉपीमध्ये ठळक ठळक दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे काही मिस करायचं नाहीये. ठीक आहे, हा व्यवस्थित आणि चालू करूया आता चॅप्टर वाईज अनालिसिसला. ठीक आहे मित्रांनो, अजूनही खूप जणांना संस्कृत हा विषय सोपा जात नाहीये किंवा पास होण्याचा कॉन्फिडन्स येत नाहीये. त्यांना विनंती आहे की काहीतरी त्यांनी जुगाड करा आणि त्याचा अभ्यास करा. सिनियर कोण समजून घ्या, मित्राकडून समजून घ्या, परंतु समजून घ्या. काहीच नाही भेटलं तर आपला कोर्स जॉईन करा आणि तिथून संस्कृत पास होण्या इतकं तरी समजून घ्याच. त्यानंतर पुढे धातू. पहिला चॅप्टर धातूमध्ये काय काय करायचं, एकदम बेसिक चॅप्टर आहे. धातूची ओळख आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला काय काय करायचं, डेरिवेशन, डेफिनेशन करायचंय, जनरल इंट्रोडक्शन ऑफ धातू, धातूचं सगळं इंट्रोडक्शन, 7 धातू, त्याचबरोबर धातूच्या रिलेटेड काही थिअरी आहेत त्या याच्यामध्ये पाहणार. त्याच्यानंतर आता धातू पोषण न्याय जे आहे ते या चॅप्टर मध्ये आपल्याला पाहायचे. एसएक्यू साठी येऊ शकतो एखादा न्याय. धातू पोषण न्याय. एक्सप्लेन द
इटमॉलॉजी, डेरिवेशन, डेफिनेशन, सिनॉनिम्स, जनरल इंट्रोडक्शन ऑफ टर्म धातू. टर्म धातू विषय सगळं काय दिले. एक्सप्लेन द डिफरन्स बिटवीन धातू अँड उपधातू. धातू आणि उपधातू मध्ये काय फरक आहे. एक्सप्लेन द डिफरंट थिअरीज रिलेटेड टू धातू पोषण न्याय. हे धातू पोषण न्यायाचे 2-3 सिद्धांत ते व्यवस्थित करायचे. त्याच्यानंतर एवढं काही महत्वाचं नाहीये, तुम्ही एकदा रीड करून घेऊ शकता, स्क्रीनशॉट मारून टाकायचा. त्याच्यानंतर चालू होत आता रस, रक्त, मांस, मेद. ठीक आहे. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि म्हणजे शुक्र. 7ला 7 धातू. आता 7ला 7 धातू इम्पॉर्टंट मध्ये पडायचं नाही या 7 धातूंच्या आणि 3 दोषांच्या मित्रांनो. एक्झामिनरच्या जे मनात येईल ते टाकू शकतो. याचा काही अनालिसिस करता येत नाही प्रिव्हियस इयर वगैरे. 7 धातूपैकी कोणताही पडू शकतो आणि 3 दोषांपैकी कोणताही पडू शकतो. ठीक आहे. त्याच्यामुळे याला खूप जास्त सिरियसली घ्यायचं. तिकडच्या मध्ये 3 दोषांना आणि इकडे 7 धातूला. या 7 धातूच्या काय गोष्टी तुम्हाला पाठ असल्या पाहिजे ते मी इथे दिले. पहिलं तर क्षयवृद्धीचा श्लोक पाठ असला पाहिजे 7ला 7 धातूंचा, त्याचबरोबर आणि ओजचा केला तरी चालेल. आणि त्याच्यानंतर सार्था ऑफ इच धातू. प्रत्येक धातूची सार्था आपल्याला माहित असली पाहिजे. विथ श्लोकाच्या जे काही वर्ड्स आहेत त्याचे अर्थासहित एक्सप्लेनेशन पण लिहित आलं पाहिजे. आपले जे आता धातू आहेत त्याचं सुद्धा क्षयवृद्धी शब्दानुशब्द आपल्याला सर्वांचं एक्सप्लेनेशन लिहिता आलं पाहिजे. माहित नाही सर आम्हाला शब्दांचा अर्थ, ChatGPT वर तुम्ही श्लोक टाका आणि त्याला म्हणायचं वर्ड बाय वर्ड आम्हाला मराठीमध्ये मिनिंग द्या. ते तुम्हाला प्रत्येक श्लोकाच्या वर्डचा मिनिंग देतील मराठीमध्ये. तुम्हाला जर अभ्यास करायची इच्छा असेल, जाणून घ्यायची इच्छा असेल, तर तुम्हाला जगामध्ये कुठेही नॉलेज भेटेल. आता खूप जास्त सोपं झालंय घेणं. ChatGPT, गुगल जेमिनी कुठेही तुम्हाला भेटून जाईल किंवा कोणत्याही AI टूलवरती भेटून जाईल. त्याच्यामुळे मला येत नाही, मी कुठून काढू असे प्रश्न तर आता विचारायचेच नाही. ठीक आहे. एवढे प्रत्येक 7ला 7 धातूचे क्षयवृद्धी आणि सार्था पाठच पाहिजे. दिवसाचा सकाळचा अर्धा तास त्याच्यासाठीच जा. एका पेजवरती लिहून घ्यायचे, सार्था एका जागी, क्षयवृद्धी एका जागे आणि पाठ म्हणजे पाठच लागतात. ठीक आहे. या श्लोकाशिवाय तुम्ही क्रिया शरीरमध्ये पाठ होऊ शकत नाही, पास होऊ शकत नाही. तिकडे त्रिदोषांचे आणि इकडे या 7 धातूंचे हे जर श्लोक तुम्हाला पाठ नसतील तर तुम्ही पास होऊ शकत नाही. ही मात्र फॅक्ट आहे. मी तुम्हाला मागे सांगितलंही होतं की मला एक फेल झालेला विद्यार्थी मिळाला क्रियाशरीरमध्ये आणि त्याला विचारायला लागलो मी की काय काय एक एक कारण, म्हणजे त्याला नकळत मी विचारायला लागलो की तो म्हणला की सर मी पेपर सगळा लिहितोय, मी कसं काय फेल झालो मलाच कळालं नाही. मग विचारायला लागलो मी काय काय केलं होतं. श्लोक सांग म्हटलं त्याला 1-2 श्लोक. म्हणलं मी एक पण केलं नाही. म्हणजे क्रियाशरीरचा एक पण श्लोक त्याने पाठ केलेला नव्हता. जवळच्या मित्राचा भाऊ होता तो, त्याने एक सुद्धा श्लोक त्याने पाठ केला नाही क्रियाशरीरचा आणि तो म्हणतो मी कसा फेल झालो कळालं नाही. जर तुम्ही क्रियाशरीरमध्ये श्लोक पाठ केले नाही तर तुम्ही पास होऊ शकत नाही, एवढे मात्र 100% आहे. कारण एवढ्या बेसिक कन्सेप्ट आहेत. त्रिदोष आणि हे 7 धातू यांचे क्षयवृद्धी माहितच असायला पाहिजे. धातूंच्या सार्था आपल्याला श्लोकासहित पाठ असायला पाहिजे. प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला माहितच असायला पाहिजे. त्याच्यानंतर बघा काय काय करायचं आणखी या रसधातूमध्ये. रसधातूचा पूर्ण पॅटर्न आहे, युट्यूबवरती व्हिडिओ अवेलेबल आहेत, ऍपमध्ये आहेत. त्या पॅटर्ननेच तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. त्या पॅटर्नमध्ये सर्व धातू बसवा आणि आठवायला लागा, अभ्यास करायला लागा. ठीक आहे. सिलेबस कॉपीमध्ये काय काय दिले बघूया. प्रमाण माहित पाहिजे प्रत्येक धातूचं. आता मी ते पुढचे धातू पळवणार आहे कारण ऑलमोस्ट सगळ्या धातूंसाठी सेमच आहे. सर्व धातूंचं प्रमाण माहित असायला पाहिजे, अंजलीमध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे आपल्याला फॉर्मेशन ऑफ रसधातू फ्रॉम आहार रस. रसधातू आहार रसापासून कसं तयार झालाय. ठीक आहे. आता हे कसं मेथड असतं मित्रांनो, आपण जेव्हा अन्न खातो त्याचा काय बनतो, आहार रस बनतो. त्या आहार रसापासून कोणाची उत्पत्ती होते, रस धातूची. ठीक आहे. रस धातू अग्नी हे आहार रसावर कार्य करतो, रस धातू तयार होतो. या रस धातूचे जे अंश आहेत त्याच्यापासून रक्त धातू तयार होतो, रक्तापासून मांस, मांसापासून मेद, अशा प्रकारे हे सगळं चलत जातं. ठीक आहे. मग या आहार रसापासून कशा प्रकारे रस धातू तयार होतो ही प्रोसेस आपल्याला लिहायची आहे. ठीक आहे. त्रिधा परिणमन आपण शिकलेलं होतं. त्याच्यावर कशा प्रकारे अग्नी काम करणार, रस धातू अग्नी. प्रत्येक धातूला स्वतःची अग्नी आहे. रस धातू अग्नी काम करणार आणि त्याचं पाचन करणार आणि रस धातू तयार करणार. पुढे रोल ऑफ व्यानवायू अँड समान वायू इन रस समूहन. रस समूहन म्हणजे रस सगळ्या बॉडीमध्ये समूहन करण्यासाठी हे वायू कशा प्रकारे काम करतो. व्यानवायू, समान वायू आपण वात दोषामध्ये कार्य या पर्टिक्युलर दोषांच्या कार्यामध्येही पाहिलेलं आहे. डिस्क्रिप्शन ऑफ फंक्शनिंग ऑफ हृदय. हृदयाचं काम. तुम्हाला हृदयाचे कर्म विचारले जातील. तुम्हाला वाटेल आउट ऑफ सिलेबस आला, परंतु रस धातूच्या अंडर सेन्सॅझमने ते मेन्शन केलेलं आहे. प्रत्येक धातूच्या अंडर काय असं वेगळं आहे ते मी तुम्हाला मेन्शन करेल. परंतु आता सर्व धातूंचा सामान्यतः तुम्हाला एक पॅटर्न माहित झालेला आहे, तो तुम्ही करायचा म्हणजे करायचाच. त्याच्यानंतर किंवा आपले जे धातूचे लेक्चर्स आहेत, ओल्ड लेक्चर्स आहेत, ते सुद्धा तुम्ही फक्त पॅटर्न समजून घेण्यासाठी तुम्ही ओल्ड लेक्चर पाहू शकता युट्यूबवरचे. अष्टविध सार, सर्वांचे सार करायचे. त्वक सार पुरुष म्हणजेच काय, रससार. त्याच्यानंतर कन्सेप्ट ऑफ स्टडी ऑफ आश्रय भाव,
त्याचं रस आणि कफ याचं काय रिलेशन आहे आपल्याला पाहायचं आहे. आश्रय आश्रयी भाव म्हणजे कोणत्या धातूचा कोणत्या दोषासोबत संबंध असतो, याला काय म्हणायचं, आश्रयी आश्रयी भाव. कोणत्या रसासोबत कोणत्या मलासोबत काय संबंध, हे आश्रय आश्रयी भाव या चॅप्टर मध्ये तुम्ही पाहिलेलं असेल. रसाचा संबंध कोणासोबत येतो, कपासोबत. रसाचा मल सुद्धा काय आहे, कफ आहे. मॅनिफेस्टेशन ऑफ क्षय आणि वृद्धी ऑफ रसा, क्षय आणि वृद्धी व्यवस्थित करायची आहे. ठीक आहे, इथे मी हायलाइट करून दिले, स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर पुढे जाऊया. आता सर्व धातूंचा सेमच मी एक्सप्लेन करणार नाहीये, फक्त आता वेगळं काय असेल ते मी एक्सप्लेन करेल. रसर हे जे पित्ताचा प्रकार आहे, याचं रंजनाचं काम करतं. ते काय आहे बघा, रंजन ऑफ रस बाय रंजक पित्त. रंजक पित्ताद्वारे हे रंगण्याचं काम होतं, हे एक्सप्लेन करायचं. फीचर ऑफ शुद्ध रक्त, स्पेसिफिक फंक्शन ऑफ रक्त. शुद्ध रक्तात ते आपल्याला फंक्शन सांगायचे, फंक्शन फीचर सांगायचे आहे, अॅनाटॉमी मध्ये तुम्ही पाहिलेले असतील. डिस्क्राईब द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ रक्त सार पुरुषा. सारता पाठ करायचे. त्याच्यानंतर रक्त आणि पित्ताचं काय म्युच्युअल आपल्याला इंडिपेंडन्स काय आहे ते पाहायचं आहे. इंटरडिपेंडन्स काय आहे पाहणार आहोत, कारण एकमेकाला काय आहे, आश्रय आश्रय आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर मांस धातूमध्ये आपल्याला पेशी हा वेगळा कन्सेप्ट आलाय, बाकी सगळं सर्व धातूंसारखंच आहे. पेशी इथे अभ्यास करायचा आहे. आणि क्षयवृद्धी सारता तर करायचीच आहे. त्याच्यानंतर मेद धातूचं हे सेम. मेद धातूमध्ये आपल्याला सर्वच आता जे काय पाहतोय आपण, रस प्रदोषाची व्याधी आपल्याला माहित असली पाहिजे. रक्त प्रदोषाची व्याधी म्हणजे रक्त धातू खराब झाल्यावर कोणकोणते व्याधी होतील, मांस धातू खराब झाल्यावर कोणते व्याधी होतील, रस धातू खराब झाला तर कोणते होतील, मेद खराब झाला तर कोणते व्याधी होतील, हे सुद्धा आपल्याला माहित असलं पाहिजे. मेद प्रदोषाचे विकार दिले, त्याचबरोबर क्लिनिकल फीचर ऑफ स्थौल्य आणि कार्श्य, हे मेद धातूच्या रिलेटेड आहे. स्थौल्य आणि कार्श्य विथ द फिजिओलॉजिकल बेसिस ऑफ दिस क्लिनिकल कंडिशन्स. ठीक आहे, आपल्याला ओबेसिटी आणि कार्श्यता हे दोन्ही बद्दलही तिथे लिहिता आलं पाहिजे. अस्थि धातू, अस्थि धातूमध्ये तुम्हाला इंटरडिपेंडन्स भेटेल. अस्थि धातू त्याचबरोबर वात दोषासोबत. आपण रसाचा पाहिला कपासोबत, रक्ताचा पाहिला पित्तासोबत, आणि ह्या अस्थीचा कोणासोबत पाहिला, वातासोबत. एमसीक्यू साठी सुद्धा येतं याचा आश्रय आश्रय भाव. त्याच्यानंतर बाकी सगळं सारखंच आहे. पर्याय नाव करायचे, डेफिनेशन करायचं, क्लासिफिकेशन, गुण करायचे सर्व धातूंचे, आणि श्लोक तर 3 तुम्हाला माहिती आहे, क्षयवृद्धी आणि सारता. अस्थि प्रदोषाचे विकार सुद्धा करायचे. त्याच्यानंतर पुढचा धातू सर्व धातूंसाठी सेमच आहे ऑलमोस्ट. मज्जा प्रदोषाचे विकार इथं व्यवस्थित करून घ्यायचे. आणि जे पॉइंट्स खूपच जास्त नवीन वाटत आहे, फक्त ते चॅट जीपीटीला टाका आणि शॉर्ट मध्ये द्या म्हणायचं, आणि फक्त नजर मारून घ्यायची, म्हणजे न करो नारायण जर आलं तर आपल्याला काहीतरी फेकता यावं. बाकी सर्व धातूला सेम करायचं आहे. शुक्र धातूसाठी सेम, फक्त आपल्याला आता इथे थोडंसं वेगळं कंटेंट भेटणार आहे. शुद्ध शुक्र फॉर्मेशन भेटणार आहे आपल्याला. त्याच्यानंतर शुद्ध शुक्र अलॉंग विथ द शुक्र सार पुरुष. शुद्ध शुक्र कसं असतं आणि सारता सुद्धा याची करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला शुक्र प्रदोषाचे विकार सुद्धा करायचे आहेत. त्याच्यानंतर पुढे कन्सेप्ट ऑफ आश्रय आश्रय भाव, हा एवढा सुद्धा इम्पॉर्टंट चॅप्टर नाहीये, खूप साधा चॅप्टर आहे. खूप कमी वेळा याच्यावर प्रश्न विचारला जातो आणि सगळ्यांना हा येतो, एकदम सोपं आहे. ठीक आहे, याच्यापैकी आल्या जाईल, 2च क्वेश्चन याच्यावर येऊ शकतात आणि ते केले तर होऊन जाईल. त्याच्यानंतर ओजस महत्वाचा चॅप्टर आहे. ऑलमोस्ट एलक्यू आपल्याला पर इयर या ओज वरती पाहायला मिळतो, 2 नंबरचा एलक्यू. त्यामुळे हा ओज सर्वांनी व्यवस्थित करा. श्लोक सुद्धा या ओजचे पाठ करा. ठीक आहे, बघा काय काय करायचंय. डेफिनेशन, क्लासिफिकेशन अँड प्रमाण ऑफ ओज. ओजाचं प्रमाण करायचं जसं की आपण धातूंचं केलं. त्याच्यानंतर आपल्याला आणखी काय पाहायला मिळेल, कन्सेप्ट ऑफ व्याधी क्षमत्व, जे की इम्युनिटी आहे त्याचा आयुर्वेदामध्ये, इम्युनिटीचा आयुर्वेदामध्ये व्याधी क्षमत्व आपल्या इथे ओज मध्ये आलेलं आहे. ते एकदा वाचून घ्यायचंय. बलवृद्धिकर भाव, कोणते असे भाव आहेत ज्याच्यामुळे बलाचं वृद्धी होईल, स्क्रीनशॉट काढून घ्या. इम्पॉर्टंट आहे ओज चॅप्टर. त्याच्यानंतर महत्वाचं म्हणजे इथे बघा, ओज व्यापत आणि ओजक्षय याच्यावरती क्वेश्चन विचारला जातो, हे व्यवस्थित करायचं आहे. ठीक आहे, ओज व्यापत ओजक्षय. त्याच्यानंतर पुढे आपल्याला उपधातू भेटा. आता धातू पाहिले त्यांचेच उपधातू आहेत, परंतु सर्वांचे उपधातू शिकायचे का नाही. सर्व धातूंचे उपधातू जे आहेत ते फक्त लिस्ट बनवायची आणि अभ्यास आपल्याला करायचा आहे. याचा स्तन्य, आर्तव आणि त्वक या 3चाच आपल्याला अभ्यास करायचा डिटेलमध्ये. यापैकीच आपल्याला तिन्हीपैकी एक एलक्यू किंवा एसक्यू पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, उपधातू काय असतात, त्याच्यानंतर मग स्तन्य, आर्तव आणि त्वक एवढंच करायचं आहे. ठीक आहे, इथं जेवढं दिलंय फक्त तेवढंच तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतला तरी चालून जाईल. याच्या बाहेरचा क्वेश्चन तुम्हाला दिसणार नाहीये. पहा, शुद्ध आणि दूषित स्तन्य काय असतं, स्तन्य शुद्ध आणि दूषित स्तन्य. त्याच्यानंतर वृद्धी आणि क्षय, स्तन्य क्षय आणि स्तन्य वृद्धी विचारलं जाऊ शकतं. आर्तव, आर्तवचा शुद्ध आर्तव आणि दूषित आर्तव. त्याच्यानंतर डिफरन्स बिटवीन रज आणि आर्तव याचा फरक विचारला आहे. त्वक मध्ये आपल्याला क्लासिफिकेशन पाहायचंय आणि खाली क्वेश्चन पण तुम्हाला दिलेले आहेत. डिस्क्राइब द फॉर्मेशन अँड नरिशमेंट प्रॉपर्टीज
लोकेशन अँड फंक्शन ऑफ इच उपधातू, प्रत्येक उपधातूचं फंक्शन आणि आपल्याला स्थान माहित असलं पाहिजे. कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ वृद्धी अँड क्षय ऑफ स्तन्य, वृद्धी आणि क्षय कोणाचा, स्तन्याचा. त्याच्यानंतर वर जे पॉईंट सांगितले त्याची ते खाली लिहिलेले आहेत, स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि जेव्हा तुम्ही उपधातू चॅप्टर हा करताय हे पॉईंट सर्व काही कव्हर झाले असलेच पाहिजे, कारण हेच युनिव्हर्सिटीने आपल्याकडून अपेक्षा केलेली आहे. आपल्याला वाटतं की आउट ऑफ सिलेबस आलं, परंतु सर्व काही युनिव्हर्सिटीने पहिलेच दिलेलं असतं. पुढचं आहे मल. ठीक आहे, मलामध्ये आपल्याला त्रिविध मल पाहायचे, पुरुष, मूत्र आणि स्वेद. ठीक आहे, या तिन्हीपैकी एक तुम्हाला एलएक्यू दिसण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. मूत्र सर्वात जास्त महत्वाचं म्हणता येईल याच्यामध्ये. मूत्र, स्वेद आणि पुरुष तिन्ही एलएक्यू नाही तर एसक्यू कुठेतरी हे दिसणार म्हणजे दिसणारच. त्याच्यामुळे व्यवस्थित याच्यामध्ये काय काय करायचंय स्क्रीनशॉट काढून घ्या. सिलेबस कॉपीमध्ये दिलंय, मी फक्त सर्व काही एका जागी ठेवलंय. सिलेबस कॉपीमध्ये वेगवेगळ्या जागी ठेवलेलं आहे. मी ब्ल्यूप्रिंट एका जागी ठेवली आहे, सिलेबस मधलं सर्व काही एका जागी ठेवलंय आणि शेवटी मार्क डिस्ट्रीब्युशन पण ठेवलेलं आहे. म्हणजे या व्हिडिओच्या बाहेर तुम्हाला जायची गरज पडलीच नाही पाहिजे. सिलेबस कॉपीकडे आता पाहायची गरजच पडणार नाही जर या व्हिडिओला प्रॉपर पाहिलं, स्क्रीनशॉट काढून घेतले तर. पुढे बघा काय काय करायचं मलाचं. डेरिव्हेशन, डेफिनेशन, फॉर्मेशन, प्रॉपर्टीज, क्वांटिटी, फंक्शन ऑफ पुरुषा. पुरुषाचं काय काय करायचंय, पुरुष वस्त्रोत्तस, पुरुष विसर्जन. त्याच्यानंतर आपल्या वृद्धी आणि क्षय पुरुषाची काय आहे त्याच्याबद्दल. त्याच्यानंतर आणखी सेम फॉर मूत्र, वृद्धी अँड क्षय ऑफ मूत्र हे आपल्याला विचारलं जाऊ शकतं. स्क्रीनशॉट काढून घ्या याचा मलाचा. एकदम खालच्या लाईन मध्ये एक्सप्लेन द फंक्शन ऑफ स्वेद व स्रोतस अलॉंग विथ द डिस्क्रायबिंग मॅनिफेस्टेशन ऑफ वृद्धी आणि क्षय ऑफ द स्वेद. सर्वांची वृद्धी क्षय माहित असली पाहिजे. पुरुष, मूत्र आणि स्वेद या सर्वांची वृद्धी आणि क्षय. ठीक आहे, झालं मल. त्याच्यानंतर आता इंद्रिय विज्ञान. इंद्रिय हा चॅप्टर आहे, याच्यावरती फक्त 2च क्वेश्चन दिलेत बघा. डिस्क्राइब द पंच इंद्रिय अँड फिजिओलॉजी ऑफ परसेप्शन ऑफ शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. इंद्रिय आहेत आणि त्याचं परसेप्शन करण्याची फिजिओलॉजी. डिस्क्राइब द फिजिओलॉजी ऑफ कर्मेंद्रिय, कर्मेंद्रिय आणि पंचेंद्रिय दोन्ही सुद्धा विचारले गेलेले. त्याच्यानंतर मन चॅप्टर आहे पुढचा. मनावरती बघा कशा प्रकारचा प्रश्न. डिस्क्राइब द लोकेशन अँड प्रॉपर्टीज ऑफ फंक्शन्स अँड ऑब्जेक्टिव्ह ऑफ मन. डायरेक्टली मनाची कार्य तुम्हाला विचारले जातील, मनाचे गुण तुम्हाला विचारले जातील. डिस्क्राइब द फिजिओलॉजिकल धी, धृती आणि स्मृती. ठीक आहे, बुद्धीच्या रिलेटेड आहे धी, धृती, स्मृती. हे काय आहे एकदा बघून घ्याल. त्याच्यानंतर मनोस्त्रोतसचे अप्लाइड ऍस्पेक्ट उन्माद आणि अपस्मार मानसिक रोगांमध्ये विचारले गेलेलं आहे. त्याच्यानंतर डिस्क्राइब द क्रिया, सॉरी खालच्या लाईन मध्ये दिसत नाहीये, फिजिओलॉजिकल इम्पॉर्टन्स ऑफ मन. मनाचं इम्पॉर्टन्स, मनाचं महत्व विचारले गेलं आहे. मनाचे गुण, मनाचे कार्य आणि मनाचं महत्व एवढं सगळं विचारलं जाऊ शकतं. आत्माचं पण सेम. प्रॉपर्टीज ऑफ आत्मा, डिफरन्स बिटवीन परमात्मा आणि जीवात्मा, कॅरेक्टरिस्टिक्स फीचर ऑफ एक्झिस्टन्स ऑफ आत्मा इन लिव्हिंग बॉडी. ठीक आहे, प्रश्न कसा येईल. प्रॉपर्टीज अँड फंक्शन ऑफ आत्मा, आत्म्याचे कार्य डायरेक्टली विचारले जाऊ शकतं. त्याच्यानंतर डिस्क्राइब द क्रिया म्हणजे फिजिओलॉजिकल इम्पॉर्टन्स ऑफ आत्मा, डायरेक्टली आत्म्याचे महत्व सांगा, मनाचे महत्व सांगा, असे सोपे प्रश्न येऊन जातात. त्याच्यानंतर पुढे आहे निद्रा. निद्रा आणि स्वप्न. निद्राचे प्रकार, स्वप्नाचे प्रकार व्यवस्थित करा. संस्कृत शब्द आहेत तेच त्याचे पाठ करा, तुमचा हा क्वेश्चन सॉल्व्ह होऊन जाईल. निद्राचे प्रकार, स्वप्नाचे प्रकार आणि त्याचं महत्व, निद्रेचे महत्व. त्याच्यानंतर पुढे आहे पुढचा होमिओपॅथिक सिस्टम. ठीक आहे, आता येऊया मॉडर्न पार्टकडे. होमिओपॅथिक सिस्टम ऑल अबाउट ब्लड. ब्लड बद्दल सर्व काही शिकायचंय. मॉडर्नला कधी कधी तुम्हाला कळत नाही की फिजिओलॉजीचा स्टॉप कुठे लावा, कुठपर्यंत शिकावं, ते स्टॉप कुठे लावावा ह्याच्यासाठी आपल्या सिलेबस कॉपी बघणं गरजेचं असतं. मग काय ते सगळं दिले. कॉम्पोजिशन अँड फंक्शन ऑफ ब्लड. ब्लडचं पूर्ण कॉम्पोजिशन पाहायचं. आरबीसी, डब्ल्यूबीसी, प्लेटलेट, प्लाझ्मा प्रोटीन सर्व काही माहित असलं पाहिजे. त्याच्यानंतर स्टेजेस पाहिजे. डब्ल्यूबीसी, आरबीसी, प्लेटलेट यांच्या फॉर्मेशनचे स्टेजेस, पूर्ण लाईफ सायकल आपल्याला माहित असली पाहिजे. कंपोजिशन अँड फंक्शन ऑफ बोन मॅरो अँड स्ट्रक्चर. टाइप्स अँड फंक्शन ऑफ हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन माहित पाहिजे, त्याचे टाईप माहित पाहिजे, त्याचं फॉर्मेशन माहित पाहिजे. त्याच्यानंतर मेकॅनिझम ऑफ ब्लड क्लॉटिंग. ब्लड क्लॉटिंग मेकॅनिझम, त्याचे फॅक्टर्स, अँटीकॉग्युलंट माहित पाहिजे. फिजिओलॉजिकल बेसिस ऑफ ब्लड ग्रुप्स. ब्लड ग्रुप एबीओ ब्लड ग्रुप सिस्टम विचारले जाऊ शकते. प्लाझ्मा प्रोटीनचे काम. त्याच्यानंतर इंट्रोडक्शन ऑफ एनिमिया अँड जॉन्डिस हे सगळं माहित असलं पाहिजे. खाली पाहायला गेलाल तर कंपोजिशन, फंक्शन, ब्लड सेल्स, त्याच्यानंतर स्टेजेस ऑफ डेव्हलपमेंट ऑफ डब्ल्यूबीसी, आरबीसी, प्लेटलेट विचारले जातं. पुढे पाहायला गेलं तर पुन्हा डिस्क्राइब द प्रोसेस ऑफ इरिथ्रोपोइसिस. इरिथ्रोपोइसिस डायरेक्टली तुम्हाला एसक्यूला विचारले जाण्यासारखा पॉईंट आहे आणि कोणते फॅक्टर्स अफेक्ट करतात त्याला. डिस्क्राइब द मेकॅनिझम ऑफ हिमोस्टॅसिस म्हणजे ब्लड कॉग्युलेशन मेकॅनिझम तिथे विचारले गेले. क्लॉटिंग फॅक्टर्स कोणते आहेत. एबीओ ब्लड ग्रुप सिस्टम, आरएस ब्लड ग्रुप सिस्टम डायरेक्टली विचारले जातं. त्याच्यानंतर आपल्या पुढे आणखी आरएच इनकॉम्पॅटेबिलिटी फेमस केस आहे.
RH इनकम्पॅटिबिलिटी तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. फंक्शन ऑफ प्लाझ्मा प्रोटीन, जे 3 प्लाझ्मा प्रोटीन आहेत ते सर्व काय आपल्याला माहित असले पाहिजेत. फंक्शन ऑफ प्लेटलेट, प्लेटलेटचं काम. ब्लड डिसऑर्डर जसं की एनिमिया, जॉन्डिस, ब्लड आरबीसी डिस्ट्रक्शन झाल्यानंतर काय होतं आपल्याला एनिमिया होतो. अशा प्रकारचे सर्व काही माहित असले पाहिजे. स्क्रीनशॉट काढून घ्या. हिमोपोएटिक सिस्टम खूप जास्त इम्पॉर्टंट चॅप्टर. त्याच्यानंतर पुढे इम्युनिटीवरचे प्रश्न डायरेक्टली इम्युनिटीचं क्लासिफिकेशन करून ठेवायचं, त्याच्यावरती क्वेश्चन येतो. आयुर्वेदिक पाठ काय याचा, व्याधी क्षमत्व दोन्ही व्यवस्थित करून जायचं. इम्युनिटी स्क्रीनशॉट काढून घ्या. ऍक्टिव्ह इम्युनिटी, पॅसिव्ह इम्युनिटी, त्याच्यानंतर ह्युमरल इम्युनिटी, बी सेल मिडिएट, टी सेल मिडिएट इम्युनिटी, एकदम सोपा चॅप्टर आहे. फिजिओलॉजी ऑफ कार्डिओव्हास्क्युलर सिस्टम, कार्डियक सायकल याच्यामध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट. काय काय करायचंय, कार्डियक सायकल करायची. हार्ट साऊंड पहिला, दुसरा, हे सर्व काही कोणत्या वॉल क्लोज झाल्यावर कोणता साऊंड येतो माहित असलं पाहिजे. ईसीजी व्यवस्थित करून घ्यायचे, ईसीजीच्या लीड व्यवस्थित करायच्या. हार्ट रेट अँड इट्स रेग्युलेशन, हार्ट रेट आणि त्याचं रेग्युलेशन कशा प्रकारे केलं जातं. आर्टेरियल प्लस सिस्टमिक आर्टेरियल ब्लड प्रेशर अँड इट्स कंट्रोल, ब्लड प्रेशरचा टॉपिक आहे. एवढं सगळं इथे व्यवस्थित करायचं आहे. ठीक आहे, क्वेश्चन खाली पाहून घ्या, स्क्रीनशॉट मारून घ्या. एवढं केलं की CVS कार्डिओव्हास्क्युलर सिस्टम परफेक्ट. सर्वात महत्वाचं कार्डियक सायकल. त्याच्यानंतर मसल फिजिओलॉजी, मसल फिजिओलॉजीमध्ये 3 मसल व्यवस्थित करायच्यात. कोणकोणत्या 3 मसल आहेत, स्केलेटल मसल, स्मूथ मसल, कार्डियक मसल. या 3 मसल व्यवस्थित त्याचा डिफरन्स कंपॅरिझन मध्ये अभ्यास करायचा. तोच प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये दिसेल. आणि मसल कॉन्ट्रॅक्शन मेकॅनिझम आहे. या दोन्हीपैकी एकच क्वेश्चन तुम्हाला पाहायला मिळतील, कारण दोनच सिलेबस कॉपीमध्ये दिलेले आहेत. त्याच्यानंतर स्किन, ॲडिपोस टिश्यू आणि त्याचबरोबर आपल्याला लिपिड्स पाहायला भेटतात काही. ठीक आहे, 3 प्रश्नापैकीच तुम्हाला फिक्स पेपरमध्ये दिसणार आहे. काय काय दिले, सगळ्यात पहिले डिस्क्राईब द फंक्शन ऑफ स्किन चे फंक्शन, स्किन स्वेट ग्लँडचे फंक्शन, त्याचबरोबर सिबॅसियस ग्लँड आणि सबक्युटेनियस टिश्यू. डिस्क्राईब द फंक्शन ऑफ ॲडिपो टिश्यू इन्क्लुडिंग ॲडिपोकायनेज, ॲडिपोस टिश्यूचे फंक्शन डायरेक्टली. डिस्क्राईब द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ मेटाबॉलिझम ऑफ लिपोप्रोटीन्स लाईक VLDL, LDL आणि HDL दॅट ऑफ ट्रायग्लिसराइड्स. एकदम सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, हा प्रश्न सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे, 3rd नंबरचा. ठीक आहे, झालं 5 नंबरचा स्किन, ॲडिपो टिश्यू. पुढे तुम्हाला या पीपीटीच्या बाहेर काहीच करायची गरज नाहीये. रिप्रोडक्टिव्ह सिस्टम मध्ये वर दिले ओव्ह्युलेशन, स्पर्मॅटोजेनेसिस आणि मेन्स्ट्रुअल सायकल. ओव्ह्युलेशन, स्पर्मॅटोजेनेसिस, oogenesis आणि मेन्स्ट्रुअल सायकल यापैकीच तुम्हाला पेपरमध्ये क्वेश्चन दिसेल. खाली थोडंसं डिटेलमध्ये दिले, याच्यामध्ये काय काय पेपरमध्ये आलेले आहेत, जसं की फिजिओलॉजी ऑफ लॅक्टेशन, फंक्शन ऑफ द प्लासेंटा, प्लासेंटाचं फंक्शन काय आपल्याला माहित असलं पाहिजे. आणि खालचा हा नायस्ट्रिनोचा आहे, हे करायची गरज नाही. मेल आणि फिमेल रिप्रोडक्शनची फिजिओलॉजी डिटेलमध्ये आपल्याला अप्लाइड ऍस्पेक्ट करायची गरज नाहीये. ठीक आहे, फिमेल रिप्रोडक्शन सिस्टम इन्क्लुडिंग oogenesis, ओव्ह्युलेशन, हार्मोनल रेग्युलेशन, हे सर्व काही मेन्स्ट्रुअल सायकल मध्ये होऊन जातं. ठीक आहे, तुम्हाला मेन्स्ट्रुअल सायकलचा oogenesis फेज विचारलं जाऊ शकतं, मेन्स्ट्रुअल सायकल पूर्ण विचारली जाऊ शकते, किंवा स्पर्मॅटोजेनेसिसची प्रोसेस विचारली जाऊ शकते. त्याच्यानंतर पुढे हा काय दिले, रेग्युलेशन ऑफ स्पर्मॅटोजेनेसिस, फंक्शन ऑफ टेस्टोस्टेरॉन अँड मेल सेक्शुअल ऍक्ट, हे विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, सोपं आहे. याच्यामध्ये फक्त 3 गोष्टी व्यवस्थित करायच्या, मेन्स्ट्रुअल सायकल, स्पर्मॅटोजेनेसिस, oogenesis. त्याच्यानंतर पुढे फिजिओलॉजी ऑफ एक्सक्रिशन, फिजिओलॉजी ऑफ एक्सक्रिशन, युरिन फॉर्मेशन मेकॅनिझम इथे येतं. ठीक आहे, होमिओस्टॅसिस चॅप्टर मध्ये मी चांगल्या प्रकारे याच्याबद्दल शिकवलेलं आहे. ठीक आहे, जस्टाग्लोमेरुलर ॲपरेटस कशा प्रकारे काम करतं हे सुद्धा प्रश्न याच्यावरती येतो. युरिन फॉर्मेशनच्या 3 स्टेप व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. फंक्शनल अॅनाटॉमी ऑफ युरिनरी ट्रॅक, युरिनरी ट्रॅकची फंक्शनल अॅनाटॉमी, नेफ्रॉन असेल, त्याच्यामध्ये मग युरेटर असेल, किडनी असेल, किडनीचं फंक्शन आहे. मेकॅनिझम ऑफ फॉर्मेशन ऑफ युरिन, कंट्रोल ऑफ मिक्च्युरेशन, फॉर्मेशन ऑफ फिसेस अँड मेकॅनिझम ऑफ डेफिकेशन. डिस्क्राईब द फंक्शनल अॅनाटॉमी ऑफ किडनी, हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न फंक्शन ऑफ किडनी, युरेटर अँड ब्लॅडर, हा प्रश्न येऊ शकतो. किंवा पुढे स्टेजेस ऑफ मेकॅनिझम ऑफ युरिन फॉर्मेशनच्या 3 स्टेजेस आहेत, त्या विचारल्या जाऊ शकतात. ठीक आहे, अल्ट्राफिल्ट्रेशन, रिअब्झॉर्प्शन आणि सिक्रिशन, या तिन्हीपैकी कोणतीही एक विचारलं जाऊ शकते, किंवा एलिक्युला तिन्ही विचारलं जाऊ शकतं डायरेक्टली. युरिन फॉर्मेशन मेकॅनिझम. डिस्क्राईब द कंट्रोल ऑफ मिक्च्युरेशन, याच्यावरही क्वेश्चन आलेला आहे. डिस्क्राईब द रोल ऑफ जस्टाग्लोमेरुलर ॲपरेटस इन रेग्युलेशन ऑफ ब्लड प्रेशर, ब्लड प्रेशर कशा प्रकारे मेंटेन केलं जातं जस्टाग्लोमेरुलर ॲपरेटस कडे. रेनिन एन्जिओटेन्सिन मेकॅनिझम आहे. ठीक आहे, रास मेकॅनिझम. डिस्क्राईब द अप्लाइड फिजिओलॉजी ऑफ युरिनरी सिस्टम, हे डिझायर टू नोला सांगितलेलं आहे, एवढं इम्पॉर्टंट नाहीये. त्याच्यानंतर पुढे शेवटचा आपल्याला टॉपिक पाहायला मिळतो, स्पेशल सेन्सेस, स्लीप आणि ड्रीम. ठीक आहे, सोपा वाटतो, साधा वाटतो, इग्नोर करतात, परंतु एखाद्या दिवस एखादा SAQ येऊन जातो. काय आहे याच्यामध्ये आपल्याला काय काय पाहायचंय, सगळ्यात पहिले तर पाचवे आहेत, हे दोन्ही पाचवे व्यवस्थित करून घ्या. व्हिज्युअल आणि ऑडिटरी. डायरेक्टली ChatGPT टाका, शॉर्ट मध्ये द्या म्हणून, आणि एक फ्लो चार्ट करा, फ्लो चार्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर डिस्क्राईब द टेस्ट, स्मेल अँड स्किन सेन्सेशन,
डिस्क्राईब द फिजिओलॉजी ऑफ स्लीप अँड ड्रीम्स विचारलं जाऊ शकतं, कारण निद्रा आणि स्वप्न आपल्या सिलेबसमध्ये आयुर्वेद पार्टमध्ये आहे. ठीक आहे, हे झाला पूर्ण सिलेबस. मार्क डिस्ट्रीब्युशन पाहून घेऊया. मार्क डिस्ट्रीब्युशनमध्ये तुम्हाला धातू, रस, रक्त, मांस, मेद ह्याच्यावरती 18 मार्काचं वेटेज आहे. जे धातू आहे फक्त पहिला इंट्रोडक्टरी चॅप्टर, त्याच्यावरती एलक्यू नाहीये. त्याच्यानंतर आपल्याला पुढे अस्थि, मज्जा, शुक्र, ओज याच्यावरती आपल्याला आश्रय भाव 19 मार्काचं वेटेज आहे आणि फक्त आश्रय भावावरती आपल्याला एलक्यू नाहीये, बाकी सर्वांवर सगळं आहे. त्याच्यानंतर पुढे उपधातू आणि मल आणि त्याचबरोबर इंद्रिय, मन, आत्मा, निद्रा हे सर्व काही 23 मार्काचं वेटेज आपल्याला दिलेलं आहे. या मनावरती आपल्याला एलक्यू पाहायला मिळणार नाहीये, आत्मावरती पाहायला मिळणार नाही, निद्रा आणि स्वप्नावर पाहायला मिळणार नाही. निद्राचे प्रकार आणि स्वप्नाचे प्रकार हे फक्त एसीक्यूला विचारलं जातं, आत्मा फक्त एसीक्यूला विचारला जातो आणि मन हे फक्त मन नाही, आत्मा आणि निद्रा, स्वप्न हे फक्त आपल्याला एसीक्यू आणि एमसीक्यूला पाहायला मिळेल. मनावरती एलक्यू येऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं जेव्हा एलक्यूचे पॉईंट करताय, आत्मा आणि निद्रा याला डिटेलमध्ये करायची गरज नाहीये. मन येऊ शकतं एलक्यूला, इंद्रिय येऊ शकतं, सर्वात महत्वाचं उपधातू आणि मल आहे, या दोन्हीपैकीच एक येणार आहे. त्याच्यानंतर पुढे खाली होमिओपॅथिक सिस्टम, इम्युनिटी, कार्डिओव्हास्क्युलर सिस्टम या 3 टॉपिक मिळून आपल्या 18 मार्काचं वेटेज आहे आणि इम्युनिटीवरती यांनी एलक्यू सांगितलेलं नाहीये. ठीक आहे, व्यवस्थित लक्ष द्या, इम्युनिटीवरती एलक्यू सांगितलेलं नाही, परंतु ब्ल्यूप्रिंट मध्ये देताना त्यांनी इम्युनिटी सुद्धा तिथे मेन्शन केले. म्हणजे ब्ल्यूप्रिंट नुसार इम्युनिटी येऊ शकतं एलक्यूला, परंतु इथे काय दिले नाही दिले, त्याच्यामुळे तेच थोडं आपल्याला त्याचं मिसअंडरस्टूड होऊ शकतं. परंतु आपण इम्युनिटीचं क्लासिफिकेशन व्यवस्थित करून ठेवायचं, आलं तर ठीक आहे एलक्यूला, नाही तर एसीक्यू मध्ये तर लिहू शकतो. त्याच्यानंतर पुढे फिजिओलॉजी ऑफ कार्डिओव्हास्क्युलर सिस्टम, कार्डिओव्हास्क्युलर सिस्टम हे 3 मिळून आपल्या 18 मार्कचे दिलेले. पुढे आपल्याला मेल फिजिओलॉजी मसल फिजिओलॉजी, ॲडिपोस टिश्यू आपल्याला आणि त्याचबरोबर मसल फिजिओलॉजी हे 3 मिळून 3 चॅप्टर, सीव्हीएस, मसल फिजिओलॉजी, ॲडिपोस टिश्यू 7 मार्काला वेटेज दिले. 3 मिळून आपल्याला कोणताही एक एसीक्यू पाहायला मिळेल आणि त्याचबरोबर एलक्यू आपल्याला या मसल फिजिओलॉजीवरती नाही, ॲडिपोस टिश्यू वरती नाही, फक्त आणि फक्त एलक्यू कशावर दिलेला आहे, कार्डिओव्हास्क्युलर सिस्टम वरती दिलेला आहे. ठीक आहे, कार्डिओव्हास्क्युलर सिस्टम या वरच्या 3च्या टप्प्यामध्ये येतं, म्हणजे 18 मार्काला दिलेले वेटेज आहे आणि खाली फक्त मसल फिजिओलॉजी आणि ॲडिपोस टिश्यू यांना मिळून आपल्याला 7 मार्काचं वेटेज दिले. म्हणजे दोन्हीपैकी एकावर एक एसीक्यू येणार आहे आणि 2 एमसीक्यू येणार आहेत. या मसल फिजिओलॉजी आणि ॲडिपोस टिश्यू वरती एलक्यू नाहीये, कळालं. कार्डिओव्हास्क्युलर सिस्टम याच्यावरती एलक्यू पडण्याचे मोस्ट चान्सेस आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर खाली पाहायला गेलं, फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आहे, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आहे, एक्सक्रिशन आणि खालचं सगळ्यात शेवटचा सेन्सेसचा चॅप्टर, हे सगळं मिळून 15 मार्काला दिलेलं आहे. ठीक आहे, एकदम सोपं आहे. या फिजिओलॉजी ऑफ मेल आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम वरती आपला एसीक्यू पाहायला मिळतो. फिजिओलॉजी ऑफ एक्सक्रिशन वरती आपला युरिन फॉर्मेशन वरती एलक्यू पाहायला मिळू शकतो किंवा एखादी स्टेप त्याची एसीक्यू येऊ शकते. आणि इकडे फिजिओलॉजी ऑफ स्लीप आणि ड्रीम एसीक्यू येऊ शकतं किंवा मग त्याचे जे पाथवे आहेत ऑडिटरी आणि व्हिज्युअल हे सुद्धा विचारलं जाऊ शकतं. असं होतं क्रियाशरीर पेपर 2. क्रियाशरीरचा सिलेबस असा आहे की आपल्याला मोस्ट ऑफ गोष्टी इम्पॉर्टंट म्हणून स्किप करता येणार नाहीत, कारण इम्पॉर्टंट सांगणं खूप कठीण आहे. 7 धातू आहेत, एक्झामिनरच्या जो मनात येईल तो 7 पैकी टाकून देईल. जर कोणी म्हणत असेल की हे पडेल तर तो तुम्हाला काय म्हणता येईल, मिसडायरेक्ट करत आहे, त्या नादात पडू नका. मला तुम्हाला फसवायचं नाहीये, म्हणून मी म्हणणार नाही की मला वाटत आहे की आता मेद धातू पडेल, असं नाहीये. आतापर्यंत सर्व धातू रिपीट झालेले आहेत. रस, रक्त जास्त वेळा रिपीट झालेले आहेत. इकडे ओज आणि शुक्र जास्त वेळा रिपीट झालेले आहेत. परंतु तुमच्या पेपरला कोणता येईल ही रिस्क तुम्ही घेऊ शकत नाही. तुम्हाला सर्वच धातू आणि तिन्ही दोष व्यवस्थितच करावे लागतील. त्याचबरोबर मला आपल्याला 3 तर दिलेत, 3 मल करायचे, त्याचबरोबर उपधातू 3च दिलेत, 3 उपधातू करायचे. मोस्ट ऑफ सिलेबस तुमचा कव्हर होईल आणि मॉडर्न मध्ये सर्वात महत्त्वाचं तुम्हाला हिमोपॅथिक चॅप्टर पाहायला मिळेल आणि कार्डिओव्हास्क्युलर सिस्टम आणि एक्सक्रिटरीवरती सुद्धा फिक्स एसीक्यू आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे चॅप्टर करा म्हणजे कराच व्यवस्थित आणि स्किप काहीच करू नका. याच्यामधलं कमी मध्ये पहा, कमी वेळामध्ये पहा, शॉर्ट करून पहा, परंतु वाचा म्हणजे वाचाच. तुम्ही क्वेश्चन अटेम्प्ट करणं याला खूप जास्त महत्त्व असतं. कोणताही क्वेश्चन्स आपल्याला रिकामा सोडायचा नाहीये. प्रत्येक क्वेश्चन पेपर मधला आपण अटेम्प्ट करायचा आहे आणि पॉइंट वाईज पेपर लिहायचा आहे. कुठेही काही लिहायचं नाहीये. जे पेपरमध्ये विचारलं गेलंय तेच आपण पेपरमध्ये लिहायचं आहे. ठीक आहे, एमसीक्यू प्रॅक्टिससाठी व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. लेटेस्ट छोट्या छोट्या कॉन्सेप्च्युअल रील्ससाठी तुम्ही इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करू शकता. आणि जर तुम्हाला पेड कोर्सेस हवे असतील, संस्कृत सारखा विषय आणखी समजत नसेल तर आयुर्वेदा मराठी ॲप डाउनलोड करा. फक्त आता तुमच्या बॅचेससाठी जे मार्च अपेरिंग आहेत त्यांच्यासाठी 799 मध्ये आपण पेपर 1 पेपर 2 ठेवलाय आणि संस्कृत क्रॅश कोर्स फक्त 499 रुपयामध्ये एकदम स्वस्त करून टाकलाय, कारण कोणी फेल होता कामा नाही म्हणून. ठीक आहे, जॉईन करू शकता आणि तुमची पासिंग फिक्स करू शकता. थँक्यू व्हेरी मच.